नमस्कार बालमित्रांनो, आपण तुम्ही रोज शाळेत येतात, चांगलं शिक्षण घेतात आणि प्रगतीची स्वप्न पाहतात, परंतु तुमच्या सोबत खेळणारी अशी असंख्य बालके आहेत की ज्या बालकांना इच्छा असूनही शाळेत येता येत नाही। आपल्या आसपासच्या परिसरामध्ये, समाजामध्ये, गावाच्या बाहेर अशी अनेक मुलं आहेत की ज्यांना इच्छा आहे, ज्यांना शिक्षण घेण्याची आस आहे, ज्यांना आपण शिकून काहीतरी मोठं व्हावं अशी अपेक्षा आहे, असे स्वप्न आहेत, परंतु त्या मुलांना आजही शाळा दूर आहे, त्यांना शाळा शिकता येत नाही। याचं कारण काय असू शकेल? तर त्यांच्या आईवडिलांची गरिबी, अज्ञान, त्यांचं पोटा पाण्यासाठी आईवडिलांचं या गावून त्या गावावर भटकणे, अशा अनेक बाबींमुळे त्या मुलांना शाळेत येता येत नाही। आपण गावाच्या बाहेर पाहतो, पाल टाकून झोपड्यांमध्ये अशी काही मुलं असतात, लहान लहान मुलं असतात, तुमच्याच वयाची मुलं असतात, ते खेळण्यामध्ये त्यांचे आयुष्य सर्व, त्यांचे बालपण जातं, खेळतात, उड्या मारतात, आपल्या शाळेकडे येणाऱ्या मुलांकडे पाहतात, परंतु त्यांना शाळेत येता येत नाही। खूप इच्छा असते पण शाळा शिकता येत नाही। त्याचं कारण त्यांची गरिबी, त्यांच्या आईवडिलांचं पोटा पाण्यासाठी भटकणे, या गावून त्या गावावर रोजगारासाठी जाणे, या असंख्य कारणांमुळे त्या मुलांना शाळा शिकता येत नाही। अशाच एका मुलीची, त्या मुलीचं नाव आहे विमल मोरे, या मुलीची कहाणी आपण या माझ्या शाळेचं नक्की झालं या पाठामध्ये शिकणार आहोत। या मुलीने शाळेसाठी, या मुलीच्या भावाने काय मदत केली, काय प्रयत्न केले, या मुलीने काय प्रयत्न केलेत, हे सारं या पाठामध्ये आपण या ठिकाणी बघणार आहोत।